हेलो हेलो दाढ़ी वाला कोण आता डेरी कोण आहे किरण जस्ट वाटतं तुम्हाला या स्पर्धेबद्दल दे आता चालू असलेल्या मॅच बद्दल मंगेश दादा तुम्हाला काय वाटतंय ह्या ज्या मॅच चालू आहेत आणि हे जे आपण बघतोय 50 वर्षाचे यंग क्रिकेटर जे खेळतायत जे 16 वर्षाचे तरुण पोरांना पण लाजवणारे जे इथे क्रिकेटर खेळतायत तर त्यांच्याबद्दल तुम्हाला काय दोन शब्द सांगायचे आहेत का? अप्रतिम असं आयोजन आणि राजेश सुरू यांचे स्वागत. काय वाटतंय राजेश सुरे जेवण करून घ्या, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, जेवण करून घ्या. 34 या धावसंख्येचं टार्गेट आहे खऱ्या अर्थानं डोंबिवली टीम समोर. सलामीची जोड सगळी मैदानामध्ये दाखल झाली आहे. स्ट्रायकिंग गेन वरती आपण पाहतो हरिदास आयोजन केलेलं आहे आणि नॉन स्ट्रायकिंग वरती हरिचंद्र. संघाचे सामने जे होत आहेत या सामन्याचा आनंद घेण्यासाठी खूप अशी गर्दी. उत्तम असं जेवणाचं आयोजन संघटनेकडून आणि महेंद्र दादा निवकड यांचे सहकार्य. किरण शेट काय वाटतं तुम्हाला या स्पर्धेबद्दल? आता सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला एकंदरीत खऱ्या अर्थानं या स्पर्धेचा विचार करायला गेलो तर ही स्पर्धा खऱ्या अर्थानं कर्जतकरांचं आयोजन म्हटलं ना तर अगदी डोळ्यांना धूर पडेल अशी आयोजन आपण सातत्याने कर्जतकरांचं आपण पाहत आलोय. ही स्पर्धा डे ची असो नाईट ची असो ते आयोजन अगदी दर्जेदार असतं. आपलं स्वागत आहे 50+ क्रिकेट असोसिएशनच्या तर्फे. आणि किरण शेट काय वाटतं तुम्हाला या स्पर्धेबद्दल? अप्रतिम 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 असं आयोजन 40+ संघटनेकडनं झालेलं आहे आणि इथे आपण जो बघतोय 50-40+ जे यंग क्रिकेटर खेळत आहेत अप्रतिम अप्रतिम खेळ त्याच्या पुढे म्हणजे शब्दच नाहीयेत. सिनियर क्रिकेटर गिरी सुर्वे यांचं सुद्धा या मनपात स्वागत. तर या स्पर्धेबद्दल बोलात तीन नव्या धावसंख्यावरती टार्गेट आहे आणि त्या टार्गेटचा पाठलाग करण्यासाठी डोंबिवली टीमची सलामीची जोड साखळी मैदानामध्ये दाखल झाली आहे. हरिदास हरिचंद्र पहिला चेंडू अभ्यंतर आला, त्यानंतर आपण पाहतो दुसऱ्या चेंडूवरती दुहेरी धाव आली, अगदी वेगानं चेंडूवरती आले होते, फिट मात्र चांगली झाली होती, फिटी देखील अचूक होती. दोन धावा आपल्या टीमसाठी वाचवल्या गेल्या. रफी कुठे निघाले गोलंदाजी ट्रॅक वरती, हा देखील वाईट बॉल खऱ्या अर्थानं डावखुरी हाताचे गोलंदाज आहेत. एक नॅचरल स्विंग आपण सातत्यानं पाहत आलो, ज्या ज्या वेळी गोलंदाज डावखुरी हाताचे येतात त्या त्या वेळी चेंडू पडल्यानंतर एक वळण घेतलं जातं, त्यांना एक नॅचरल स्विंग आहे आणि त्याचा आता इथे मात्र वापर खऱ्या अर्थानं केला जातोय. गोलंदाज हरी रफी त्यांच्या माध्यमातून डावखुरी हाताचे गोलंदाज व्हेरिएशन आहे, या गोलंदाजाकडे वेग आहे, अचूकता आहे आणि तो आता गोलंदाजी ट्रॅक वरती निघाले. हा समोर टाकला होता त्याला लॉक केलाय, चेंडू चालला राजू सुरवे यांचं टी शर्ट स्टेज वरती आलेलं आहे. तर राजू सुरवे राजू सुरवे तुम्ही राजू सुरवे करायचं राजू सुरवे या राजेशला आपल्याला टी शर्ट देतील आणि याचा फोटो काढा फोटो काढा. नाही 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 असं नाही, स्पेशल स्पेशल राजू सुरवेसाठी आम्ही टी शर्ट आलेलं आहे. थँक्यू. कॅमेरामध्ये 40+ चा उभारता सितारा खऱ्या अर्थानं बऱ्याच मैदानावरती आपल्या नावाचा डंका ज्यांना पिटवला हा फटका देखील लोअर फुलपास काउ
कॉमर्डिजन मध्य क्षेत्र नहीं है वेगा चेलूक की आड़वनी के लिए जती है इतना मात्र दोन दावा धावफलका वाइड के दह दावा धावफलका वरती रफीक गोलंदाज आहेत वरती आक्रमण आता तपासला हवे मध्य प्रेक्षक है डाउन दी बॉल कंप्लीट झाली अडथला इतना मात्र गोल केला पहिली विकेट हरिदास यांना करता लागतंय बैट्समैन ने आमच्यापर्यंत पोहोचवा डोंबिवली टीम मुंबई विनंती करतो स्पर्धेबद्दल आपले दोन शब्द व्यक्त करायचे सकाळी सकाळी नक्की उद्या नक्की बोलू आयोजन आमच्या विनंतीला मान देऊन उद्या सकाळी त्यांचा स्पीच देणार नक्की ना लोअर फुलटॉस फटका फसलाय हवेमध्ये गेले तिथे आणखी एक विकेट विकेट क्रमांक दुसरी मैदानाच्या बाहेर आल्या पावली माघार उमेश देखील बाद चौथ्या क्रमांकाचा फलंदाज मैदान मध्ये दाखल झाला राजा ज्याने गोलंदाजी चांगली केली होती तो राजा आता फलंदाजीसाठी चौथ्या क्रमांकावरती बॉल कट करायचा होता फरणार मध्ये चिडूला काढायचा होता प्रयत्न फसला गेला मोठा फटका कन्वर्ट करायचा प्रयत्न देखील मनामध्ये आला नाहीये हलक्या आपण कट करायचा होता पहिल्या षटकाचा खेळ इथून समाप्ती झाला रफीक यांची गोलंदाजीतला आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली 10 वरती 2-10 या धावसंख्येवरती बॅटिंग करते दुसऱ्या सत्रामध्ये 34 धावांचा पाठला करत असताना टीम आरसीसी डोंबिवली
मी श्री राजेश लाड यांना विनंती करेन कि आपले रायगडचे उपाध्यक्ष वायबी पाटील सर यांचं स्वागत करायचंय. दुसरे षटक प्रगती पथावरती या. पहिल्या षटकाचा इथून खेळ समाप्त झाला. वायबी सर दरवर्षी आपल्या स्पर्धेला शुभेच्छा म्हणून भेट देतात, त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. हरिश्चंद्र चॅकिंग गेंद वरती जबाबदारी वाढली आहे त्यांची. पहिल्या चेंडूवरती ते मात्र अपील करण्यात आली. अंपायर ने अपील उचलून धरली. फलंदाजीतून माघारी फिरतोय. सलामीची जोडसाठी आता तंबूच्या आशीर्वाद आले. थँक यू तुझे हार्दिक. इथे पाहतोय आता तिसरा आग्रा चिंडू मुलीला फलंदाज बाद होतोय. हरिश्चंद्र ज्याच्यावरती या टीमची संपूर्ण जबाबदारी होती, इथून मात्र आता प्रयत्न त्याला करायचे होते, परंतु ऐन मोक्याच्या वेळी ही धोक्याची घंटा होईल आरसीसी डोंबिवली टीम साठी. डीजे त्यानंतर डॉट बॉल. आता मात्र थोडस दडपण टाकण्याचं काम करतात, कारण की धावसंख्या आपल्याकडे वाचवण्यासाठी कमी आहे आणि ती डिफेन्स करत असताना खऱ्या अर्थाने चांगली गोलंदाजी इथे साकारतोय. गोलंदाज कैलाश चांगली गोलंदाजी. वाकिंग झोप अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळतीय. गोलंदाजीतील जो क्रस आहे ना किचून मारा आता मात्र मैदानामध्ये करतोय गोलंदाज कैलाश, ज्यांच्यावरती दुसऱ्या षटकाची जबाबदारी दिली आहे. जो प्रमुख गोलंदाज होता रफी त्याच्यावरती थोडेसे प्रति आले पाहायला मिळाले, परंतु या गोलंदाजांना कमालीची गोलंदाजी केली आहे. फ्लाइंग स्लिपला चांगले सेक्शन, पायाने चेंडूला स्टॉप केला. एकच धाव पाठीमागच्या दिशेनं कठीण सेक्शन करणं. जाबीली पाठीला चेंडू स्पर्श होत अगदी वेगानं झपाट्याने अंगावरती येत असतो. अशा वेळी तो चेंडू स्टॉप करणं देखील कठीण आहे, परंतु त्या ठिकाणी चांगलं स्टॉप करण्यात आलं. एकच धाव धावफलकामध्ये ऍड केली जाईल, म्हणजे 11 धावा धावफलकावरती. या षटकातील चेंडू आतापर्यंत संपन्न झाले 4. शॉटने फटका खेचून काढला आहे. शॉट कव्हरला त्या ठिकाणी क्षेत्रक्षक आहे, परंतु एक्स्ट्रा डीप एक्स्ट्रा कव्हर वरून क्षेत्रक्षक आला आहे. चेंडूची फील्ड करतोय. एक धाव कम्प्लीट झाली आहे. 12 धावा धावफलकावरती. 34 धावांचा पाठलाग करायचं. आतापर्यंत 12 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. या षटकातील एक चेंडूचा खेळ बाकी आहे. आणखीन एक चांगला चेंडू डायरेक्ट हिट झाली असती तर चित्र वेगळं देखील पाहायला मिळेल असत, परंतु फलंदाज अगदी पॉपिंग क्रीज मध्ये पोहोचले जातात. दोन षटकांचा खेळ समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या जाऊन पोहोचली 12 वरती. या षटकामध्ये एक विकेट आली, त्यानंतर दोन धावा देखील आला, म्हणजे दोन धावा देत एक विकेट मिळवली. इकॉनॉमिकल गोलंदाजी राहिली. आपल्या टीमला आता मोमेंटम खऱ्या अर्थानं मिळवून दिला. आता हा मोमेंटम शेवटपर्यंत राहणार का हे देखील पाहावं लागेल. 12 चेंडू 12 धावा धावफलकावरती. अजून इथून आता 12 चेंडूंमध्ये बनवायचे. अजून 12 चेंडू आणि 22 धावांची गरज आहे.
बारा चेंडू बारा धावा धावफलका वरती अजूनही बारा चेंडू बावीस धाबींची गरज आहे। अकराच्या सरासरीनं प्रतिषटक आता धावा इथून जमवाव्या लागतील। हा फटका फसला हवेमध्ये स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये कॉटन बोलचा चान्स ड्रॉप झालाय। एक धाव कंप्लीट झाली। प्रयत्न कमालीचे होते। गोलंदाजी करून अशा प्रकारचं झेल पकडणं थोडस कठीण असतं, परंतु त्या कठीणला सोपं करण्याचा प्रयत्न इथं गोलंदाजानं जरूर केलं होतं। शेवटच्या क्षणी मात्र चेंडू हातात जमिनीला दान झाला। एक धाव आली नरेश अलीत गोलंदाजीसाठी। पहिल्या चेंडूवरती स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये झेल पकडण्याचा प्रयत्न इथे मात्र फसला गेला। एक धाव धावफलकामध्ये ऍड केली जाईल। 13 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात। नेक्स्ट बॉल घेऊन पुनश निघाले नरेश। इथे तांडी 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 फलंदाज इथून माघारी फिरतायत। इथे चुकी घडली आहे। क्रिकेट मध्ये चुकीला माफी नाहीये। चेंडू चाललाय सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर। येतोय चौकार।
ज्या फलंदाजाने खरं एक षटकार लागून या मॅच मध्ये पुनश्च डोंबिवली टीमला आणलं होतं तो फलंदाज इथून बाद झाला। सहा चेंडू आणि अकरा धावांची गरज, सहा चेंडू अकरा धावांची गरज, गोलंदाजाचं नाव देखील आमच्यापर्यंत पोहोचवायचं। सहा चेंडू आणि कंपल्सरी अकरा धावा बनवावं लागतील। गोलंदाजाचं नाव सांगा, गोलंदाजाचं नाव सांगा। एमडी, ओके ओके एमडी एमडी गोलंदाज एमडी एमबी एमबी शेवटचे षटक सहा चेंडू निर्णायक, सहा चेंडूचा खेळ बाकी, अकरा धावांची गरज। नवीन गोलंदाज मैदानामध्ये दाखल झालेत आपण पाहतो, महेंद्र सहा चेंडू अकराची गरज। थोडासा लेग स्टंपला मिस करणारा चेंडू, अंपायर सांगतात व्हाइट बॉल। अवंतर धावली सहा चेंडू दहा धावांची गरज, प्रत्येक चेंडूवरती समीकरण बदललं जाईल। बॅटिंग करणाऱ्या टीमला इथून कॅल्क्युलेट क्रिकेट मैदानामध्ये खेळावा लागेल, प्रत्येक चेंडूवरती मात्र कॅल्क्युलेशन करून मात्र क्रिकेट मैदानावरती खेळावा लागेल। सहा चेंडू दहा धावांची गरज, चोवीस धावा धावपळतावरती शेवटचे निर्णय तारीख, सहा चेंडू दहा धावांची गरज, एखादा चुकीचा चेंडू या मॅच मधून मात्र माघार घ्यावा लागेल। चला नेक्स्ट मॅच रसायनी आणि त्यांच्या विपक्षामध्ये जोगेश्वरी बांद्रेकर बॉईज जोगेश्वरी टीमचे संघनायक आणि रसायनी टीमचे संघनायक त्यासाठी या रसायनी टीमचे संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत। जोगेश्वरी टीमचे संघनायक आपण टॉस साठी यायचं। शेवटचे निर्णय तारीख चेंडू शिल्लक सहा बनवायचे, दहा धावा प्रेशर घेऊन दुहरी साईड ने आपल्याला पाहायला मिळतोय। बॅक टू द बॉलर मिसप्लेस झाली, चेंडू पुढे ट्रॅव्हल झाला, वाडीत लॉंग आपला चुकीचा कॉल, सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केली। शेवटचे पाच चेंडू आणि जिंकण्यासाठी आठ धावांची गरज, थोडस फंबल झालं आणि तिथं लगेच दुसऱ्या धावीचा प्रयत्न सक्सेसफुल देखील पाहायला मिळाला। शेवटचे पाच चेंडू आठ धावांची गरज, धावसंख्या जाऊन पोहोचली 26 वरती। ऑन साइड ला फटका, त्या ठिकाणी क्षेत्रचक आहे, चुकी घडली, होते मात्र डबल माइंड झाले आणि चेंडू सरळ चाललाय स्कोर लेकच्या डोक्यावरून सीमा रेषेच्या पलीकडे, येतोय हा नऊ चेंडू। धाव फलकावरती कट केला आहे, त्या ठिकाणी सुप्रेक्षित आहे, एकच मिळेल, एकापेक्षा जास्त नाही। इथून मात्र आता कंपल्सरी हा सामना चेस करायचा, दोन
चेंडू एक डाबींची गरज, दोन चेंडू एक डाबींची गरज। कमी गति ने टाकला होता, हल्क हाथ कट के चुकूला का जाइल चेंडू बाउंड्री लाइन ऐसी बाहर। हा विजय चौकार आला, मैच मध्य विजय संपादित किया डोंबिवली टीम न। डोंबिवली टीम चाहिए Amazon।